आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। कणकवली आणि सावंतवाडी अशा 2 ठिकाणी सलग 2 रात्री अनेक दुकानं फोडणाऱ्या जोडीला अखेर स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं रायगड इथं रविवारी रात्रीच्या सुमारास अटक केली। सावंतवाडी येथील दुकान फोड्या होऊन जेमतेम 24 तास उलटत नाहीत तोच एलसीबीच्या पथकानं उत्कृष्ट तपास करत या जोडीला जेरबंद केलाय। कणकवली आणि सावंतवाडीत अनेक दुकानं फोडून चोरटे मुंबईला जाण्यासाठी ट्रेननं निघाले होते खरे, मात्र स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचं पथक आणि कणकवली येथील रेल्वे सुरक्षा बल अर्थात आरपीएफ पथक यांनी कौतुकास्पद शोध मोहीम राबवत चोरट्यांना हुडकून काढलं। अर्थातच त्यांना रोहा येथील स्थानिक पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि रेल्वे पोलीस यांचंही उत्कृष्ट सहकार्य लाभलं। साहजिकच सिंधुदुर्गात धुमाकूळ घालून येथून जायला निघालेले ते दोन्ही चोरटे जेरबंद झाले। 36 वर्षीय राहुल उर्फ दिवाण ओमप्रकाश तोमर आणि 52 वर्षीय राजपत संतराम पाल असे हे 2 चोरटे आहेत। चोरटे मूळचे उत्तर प्रदेश येथील असून सध्या ते भाईंदर पूर्व इथं वास्तव्यास होते। या दुकान फोडीच्या घटना या चोरट्यांनी शुक्रवारी कणकवली शहरातील मेडिकल स्टोअर, जनरल स्टोअर, हॉटेल वगैरे मिळून 10 दुकानं फोडली आणि 30 लाखांचा मुद्देमाल चोरून नेला। त्याच्याच दुसऱ्या रात्री चोरट्यांनी सावंतवाडी शहरातील तब्बल 6 दुकानं फोडली। साहजिकच सिंधुदुर्गात दुकान आणि घरफोड्यांची मालिका सुरू होती की काय असा प्रश्न निर्माण झाला होता। मात्र एलसीबी पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ यांच्या एलसीबी टीमनं थेट कणकवली रेल्वे स्टेशन गाठलं। कणकवली आणि सावंतवाडी येथील वेगवेगळ्या सीसीटीव्ही फुटेजनुसार दोन्ही ठिकाणी दुकान फोड्या करणारे चोरटे तेच असल्याचं निष्पन्न झालं। त्यासाठीच रेल्वे सुरक्षा बलाचे सहाय्यक उपनिरीक्षक दुर्गेश यादव आणि हवालदार युवराज पाटील यांच्या साथीनं हाडळ आणि त्यांच्या टीमनं सीसीटीव्हीचं फुटेज पिंजून काढलं। यामध्ये कणकवली आणि सावंतवाडी चोरी करणारे चोरटे सकाळच्या सुमारास नेत्रावती एक्सप्रेस या गाडीमध्ये चढल्याचं दिसून आलं। नेत्रावती एक्सप्रेसला सिंधुदुर्गात फक्त ओरोस रेल्वे स्थानकावर थांबाय, मात्र सावंतवाडी रेल्वे स्थानक इथं गाडी क्रॉसिंगला थांबण्याचा फायदा घेऊन दोन्ही चोरटे त्यामध्ये बसले। मात्र एलसीबी पोलीस आणि रेल्वे पोलीस यांनी हे फुटेज बघेपर्यंत ही गाडी कणकवली रेल्वे स्थानक उलटून पुढे निघाली होती। हाडळ यांनी रोहा पोलीस ठाण्याशी तर दुर्गेश यादव आणि युवराज पाटील यांनी रोहा येथील रेल्वे पोलिसांशी संपर्क साधला। त्यानुसार पोलिसांची दोन्ही पथकं रोहा स्थानकावर दाखल झाली। तिथं जनरल बोगीतून प्रवास करणाऱ्या दोन्ही चोरट्यांना त्या दोन्ही पथकांनी ताब्यात घेतलं। तोपर्यंत एलसीबीची टीम हाडळ यांच्या नेतृत्वाखाली रोहा इथं पोहोचलीच होती। दरम्यान या दोन्ही चोरट्यांना एसटीच्या पथकानं सोमवारी सकाळच्या सुमारास कणकवली पोलिसांच्या स्वाधीन केलं। चोरट्यांकडे 2 बॅगा आढळून आल्या असून त्यामध्ये काही रक्कम तसेच किमती सामान देखील आहे। हे दोन्ही चोरटे रेकॉर्डवरील आरोपी असल्याचंही निष्पन्न झालंय। अर्थातच हे परप्रांतीय चोरटे पकडण्याचं पोलिसांवर आव्हान होतच, मात्र एलसीबीच्या टीमनं हे आव्हान लिलया पेललं यात कोणतीही शंका नाही। स्वप्नील वरवडेकर, कोकण सात लाईव्ह, कणकवली।